29 मार्च 2022 रोजी कस्तुरचंद पार्क ते ऑटोमोटिव चौक मेट्रो स्टेशन दरम्यान पहिल्यांदाच राईड घेण्यात आली. महामेट्रो नागपूरने गड्डी गोदाम या ठिकाणी तयार केलेला विशाल काय पूल प्रथमच पार केला. मुख्य म्हणजे पहिल्यांदाच या 4 स्तरीय वाहतूक व्यवस्थेवरून चाचणी घेण्यात आली. आज प्रथमच 1650 टन वजन क्षमतेच्या 4 स्तरीय वाहतूक व्यवस्थेला क्रॉस सात राईड घेण्यात आली. महामेट्रोने या ठिकाणी कामठी मार्गावर भारतीय रेल्वे ट्रॅकच्यावर 85 मीटर लांब व 800 टन वजनाचे स्टील गर्डर 4 फेब्रुवारी 2022 रोजी यशस्वीरित्या लॉन्च केले होते. कस्तुरचंद पार्क ते ऑटोमोटिव्ह मार्गिकेदरम्यान गड्डी गोदाम, कडबी चौक, इंदोरा चौक, नारी रोड मेट्रो स्थानकांचा समावेश आहे. सीताबर्डी इंटरचेंज ते कस्तुरचंद पार्क मेट्रो स्टेशन दरम्यान 1.6 किलोमीटरचा मार्ग 20 ऑगस्ट 2021 रोजी प्रवासी सेवेकरता खुला करण्यात आला असून ज्यामध्ये 0 माईल, फ्रीडम पार्क आणि कस्तुरचंद पार्क मेट्रो स्टेशनचा समावेश आहे. व्यवस्थापकीय संचालक डॉ ब्रिजेश दीक्षित यांनी CMVच्या पहिल्या प्रवासादरम्यान कामाच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले आणि त्यांनी सांगितले की या मार्गिकेवर 99% कार्य पूर्ण झाले असून उर्वरित कार्य लवकरच पूर्ण करून पहिली राईड CMRS तपासणीसाठी तयार करण्यात येईल, जे की या मार्गावर व्यावसायिक सेवा सुरू करण्यासंबंधीची मंजुरी प्रदान करेल. कॅमेरा पर्सन रोशन बोकडे सह दिशा हटवार, VKB न्यूज, नागपूर. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka Bank, Nagpur.